श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो हा व्हिडिओ तुमच्या समोर आला म्हणजे तुमच्या पूर्वजांचे पुण्यफळाला आले असे समजा तुमच्या पूर्वजांचा उद्धार होईल तुमचे पिढ्यानपिढ्याचे दुःख दूर झालेच म्हणून समजा कारण हा व्हिडिओ त्या ब्र... कोटी ब्रह्मांड नायकाचा आहे जो मूळ पुरुष आहे जेव्हा पृथ्वीवर अत्याचार वाढला दुःख वाढले लोक एकमेकांना ओळखायचे विसरले अशावेळी पृथ्वीमाता फार दुःखी झाली शेवटी ती माताच होती ती मूळ पुरुषाचे नामस्मरण करू लागली त्यांचा नामाचा मंत्र जप करू लागली तेव्हा मूळ पुरुष पृथ्वी मातेवर प्रसन्न झाले तेव्हा पृथ्वी मातेने आपली व्यथा सांगितली तेव्हा मूळ पुरुष पृथ्वी मातेला म्हणाले की पृथ्वीवरील पाप नष्ट करण्यासाठी झेलीखेड ग्रामी या कलियुगात मी प्रकट होईन व लोकांचा उद्धार करेन व तुझे दुःख तुझी व्यथा मी दूर करेन तेव्हा मूळ पुरुष कलियुगात स्वामी समर्थ या नावाने कर्दळीवनातून प्रकट झाले आणि तेव्हापासून त्यांची जो कोणी सेवा करेल त्यांचा नामाचा जो मंत्र जप करेल त्यांचा उद्धार हा झालाच आहे असे अनेक भक्तांचे अनुभवसुद्धा आहेत स्वामी समर्थ महाराज हे मूळ दत्ता अवतारी आहेत त्यांना दत्त महाराजांचा चौथा अवतार म्हणून ओळखले जाते ज्यांच्यामध्ये पूर्ण कोटी ब्रह्मांड सामावले आहे पूर्ण ब्रह्मांडाची शक्ती त्यांच्यामध्ये सामावली आहे त्या त्यामुळे त्यांच्या नामाचा मंत्र जप करा तुमचे कसलेही दुःख असू द्या ते नष्ट होईल कसल्याही समस्या असू द्यात त्याही लगेच दूर होतील कारण या मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे की तुमचे दुःख लगेच दूर होईल तुम्हाला जर मंत्र जप करणे शक्य नसेल तर हा मंत्र तुमच्या मोबाईलवर फक्त लावून ठेवा तुमच्या घरात पूर्ण ब्रह्मांडाची शक्ती वास करेल व वा अशा वेळी मागितलेली प्रत्येक इच्छाही पूर्ण होतेच त्यासाठी अधिक वेळ न घालवता हा एक मंत्र तुमच्या मोबाईलवर तुमच्या घरामध्ये लावून ठेवा कारण स्वामीनामात किती शक्ती आहे ते तुम्ही स्वतः अनुभवा मग सांगा काय माहीत कोणता मंत्र तुमचे नशीब उजळेल तर मंडळी तो शक्तिशाली मंत्र काही असा आहे ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः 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 ॐ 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 नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री